संत सज्जन श्रोते, माता भगिनी, बाल गोपाळ आणि बंधुनो, सारेच भगवती स्वरूप, त्यामुळे सर्वांना सप्रेम जय सच्चिदानंद. घटस्थापनेपासून ते आजपर्यंतची सेवा तिच्या चरणी आपल्या उपस्थितीत आणि आशीर्वादाने रुजू करीत आलो. आज निरोपाची ही सेवा आहे. अभंग ज्ञानोबा माऊलींचा घेतलेला आहे, कारण ती माऊली आपल्या मुलासाठी आई जसं प्रेमाने अनेक गोष्टी सांगते, करून घेते, तसेच संतांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे ज्ञान. म्हणून संत वचनी जो विसावला तो मोक्षाचा धनी झाला. त्याला मोक्ष मिळाला, त्याला मुक्ती मिळाली, कारण ते परफेक्ट आहे, नो डाऊट. निश्चित आहे संतांचं वचन, त्याच्यावर पुढील संशय जरासा घेऊ नये, एवढं शुद्ध शास्त्र शुद्ध आहे.
साधे साधे बोल, साधी साधी वचन, ते सहज बोलणे हितोपदेश. सहज बोलून गेले ते आपल्या अभंगातून, सहज रोजच्या गोष्टी सांगत गेले. पण किती ताकद आहे त्या शब्दामध्ये, त्या अक्षरामध्ये, त्या वचनामध्ये. म्हणून त्यांची वचनं आमच्या मुखात असली पाहिजे, जशी आहेतच ती भजनाच्या माध्यमातून, नामसंकीर्तनाच्या माध्यमातून. सगळा माझ्या पद्धतीने, माझ्या कुवतीनुसार, माझ्या ज्ञानाप्रमाणे अल्पशा अभंगाचा गाभा धरून मी निरूपण केलं. काही कमी जास्त असेल तर भगवती मला क्षमा करी. आपण ते माझ्या पदरी घाला, कमी झालं असेल, योग्य वाटलं असेल, चांगलं झालं असेल तर माझ्या गुरूचा प्रसाद मी त्याचा स्वीकार करा. पण भगवतीच्या आणि भगवंताच्या दारावर राहिल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही या कलियुगात. हे आपल्याला सगळं फक्त माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. कारण एकदा कली लागला तर तो सुटत नाही आणि सोडू पाहत नाही. म्हणून कलीला कृपया आपण आपल्या दारापर्यंत नाही, आजूबाजूला येऊ देऊ नका. आपल्या या आगारवाडा, प्रेमाचा आगार, मी एकदा कधीतरी सुरुवातीलाच म्हटलंय, आगर, मिठा आगर, आणि मिठाशिवाय जेवण नाही पूर्ण. त्यामुळे हा आगारवाडा, प्रेमाचा वाडा, प्रेमाची जनता, प्रेमाची सगळी मंडळी, प्रेमाने वागवणारी. त्यामुळे या गावात नवे नवे कुठेच तो कली येऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. म्हणूनच देवाचं दार आहे. म्हणून ही देवाची दारं आपल्याला पूर्वजांनी व्यवस्था करून ठेवली. भगवान परशुरामाने जे सप्त कोंकण वसवलं, परशुराम भूमी म्हणतो आपण त्या भूमीला, त्यांनी जी व्यवस्था त्यावेळी करून ठेवली आहे. गाव तिथे ग्रामदेवी, त्याला सातेरी असं म्हणतात. सांतेरी त्या शब्दात सातेरी म्हणजे आईच. रेणुका आई जशी त्याची होती भगवान परशुरामाची, त्या आईच्या स्मरणार्थ त्यांनी गावोगावी सातेरीची मंदिरं उभी केली. आणि आईशिवाय काहीच नाही, आई महत्वाची. बाकीची दैवत त्यांची ते पंचायतन असतात वगैरे, ते दुसरी गोष्ट. पण ग्रामदेवी सातेरी, बघा अनेक गावामधून सातेरी आहे. बाकीची देवदेवतांची नाव आहे, गाव देवळं आहेत, मंदिर आहेत, पण सातेरी आहे. या सातेरी मातेचे मंदिर सुद्धा यासाठी आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन सांघिक सामुदायिक नामस्मरण करावं. मी एकटा करू शकतो, आपापल्या घरी आम्ही एकटे करू शकतो, पण उत्सवाच्या निमित्ताने, त्या देवी पूजेच्या, शक्ती पूजनाच्या निमित्ताने, रामनवमीच्या निमित्ताने, वर्धापन दिन असेल त्याच्या निमित्ताने, किंवा अन्य तरंगोत्सव असेल त्या निमित्ताने आपला गाव सगळा त्या देवीच्या चरणी एकत्रित होऊन ज्यावेळी नामघोष करतो, तिचा गजर करतो, नामस्मरण करतो, भजन कीर्तन संकीर्तन करतो, त्यावेळी कलीला हिंमत होत नाही या गावाची वेश ओलांडून आत येण्याची. कारण संघी शक्ती कलियुगे, या कलियुगात संघटित शक्ती म्हणजेच परमेश्वर, जसं मी अनेकदा म्हटलं, आपल्यालाही माहित आहे. त्या शक्तीला तो कली घाबरणार. कलियुग चालू आहे. आपण आढावा घेऊ. 10 दिवसांचा नवरात्र कधीतरी 2 वर्षापूर्वी माझ्या मनात होतं, दशावतार थोडक्यात मांडलं पाहिजे कधीतरी. टीव्हीवरून वगैरे असतात ते, पण कीर्तनात माध्यमातून ते मांडलं पाहिजे. आणि हा योग आला त्यांना, देवीने ते करून घेतलं. आपल्या मत्स्यावतारापासून कूर्म, वराह, नारसिंह हे झाले सगळे सतयुगातले, कृतयुगातले 4. नंतर आलं त्रेतायुग, वामन, परशुराम, श्रीराम अवतार. नंतर द्वापार युग आलं, भगवान श्रीकृष्णांचं. काही इन्फॉर्मेशन मिळतात त्याप्रमाणे गौतम बुद्ध सुद्धा द्वापार युगात म्हटलं त्याने. पण गौतम बुद्धांचं जर कालखंड बघितला, किती 563 BC, हे 2000 वर्ष, इसवी सनापूर्वीच सांगतो, 563, आणि हे 2500-600 वर्ष झाले असतील. आणि कलियुग सुरू झाला, द्वापार युग संपवून कलियुग सुरू झाला. द्वापार युग कधी संपलं? 5000 वर्षापूर्वी. आपलं कॅलेंडर जर आपण बघितलं, आपलं वर्ष जर बघितलं, पंचांग जर बघितलं, त्याच्यात
कलियुगाची 5125 वर्ष पूर्ण झालेली आहे आतापर्यंत आणि राहिलेले आहे किती टोटल आहेत 4,32,000 वर्ष कलियुग चालणार आहे. त्याची 5125 पूर्ण झालेली आहे म्हणजे हिशोब करा 4,26,875 म्हणजे आम्ही कुठे असणार आमची पिढ्या पुढे येणाऱ्या कुठे असणार माहित नाही पण एवढी वर्ष आपल्याला पेशंटली आपल्या समाजाला पुढे पुढे दिलं पाहिजे. या मुलांना हे नामस्मरण केलं पाहिजे पिढ्या पिढ्या चाललं पाहिजे आणि चालत राहणार ती आहे. चंद्र दिवा करो ती बसलेली आहे ती सगळ्याकडून ते करून घेणारच आहे चिंता नसते पण आपणही थोडाफार प्रयत्न केला पाहिजे कारण पेशंटली आपल्याला करायचं आहे. भगवान कधीही सांगताय नाही कल्की 10वा अवतार कल्की त्याचं विशेष काही इन्फॉर्मेशन नाही कारण तो आता भविष्यात येणार आहे त्याचं फक्त कुठे जन्माला येणार तो ते आपापल्या पद्धतीने काही जण सांगतात. कोणी सांगितलं उत्तर प्रदेशात संभल म्हणून गाव आहे तिथे एका कुटुंबात विष्णू आणि सविता देवी यांच्या पोटी तो जन्म घेणार आहे. कल्की कसा दिसतो आहे परशुरामाप्रमाणे रुद्र तीक्ष्ण बुद्धिमत्तेचा शूर वीर घोड्यावर बसलाय श्वेत घोडा त्याचा पांढरा शुभ्र घोड्यावर बसलेला आहे हातात नंगी तलवार घेतलेले आहे आणि त्याचा जन्म होणार आहे आणि तो आपल्या पराक्रमाने हे जे कलियुग आहे सगळं एवढी वर्ष आता चालणार आहे ते त्या कलियुगात ज्या ज्या सगळ्या गोष्टी नको असलेल्या घडतायत कधी लागलो रे त्या म्हणता आम्ही कुणाचं तर चांगलं चाललं होतं आणि नको असलेलं घडायला लागलं याचा कधी लागलं रे बाबा कधी लागला म्हणजे वाईट परिस्थिती झाली कारण काय त्याची आपण विचार केला पाहिजे. त्या सगळ्या वाईट परिस्थिती नको असलेल्या द्वापार युग ज्यावेळी संपला मी गेल्या वर्षी कथानक सांगितलं ते श्रवण भक्ती पहिली भक्ती नवविधा भक्तीतली भागवताचं श्रवण केलं कोणी परीक्षित राजाने ज्याने त्या ऋषीमुनीच्या गळ्यात साप घातला होता रागाने आपला उठबस केलं ना आदरातिथ्य केलं नाही गर्वाने फुगून अपमान झाला म्हणून वास्तविक त्या ऋषीला बिचारायला काहीच माहित नव्हतं तो ध्यानस्थ बसला होता समाधीला त्याच्या गळ्यात त्याची धजा मारण्यासाठी साप अडकवल्याने आला. ऋषीचा मुलगा आला त्याने पाहिलं माझ्या बापाच्या गळ्यात साप अडकवणाऱ्याला 7 दिवसाच्या तक्ष घेऊन दौस करेल आणि मारून टाकेल शाप दिला मुलाने ऋषीचा. ज्यावेळी समाधी उतरली ऋषींची त्यावेळी त्यांना समजलं हा अनर्थ झालेला आहे आणि त्यांना माहित आहे परीक्षित राजा वाईट राजा नव्हता चांगलाच होता अगदी चांगला होता प्रजावत्सल होता बापाप्रमाणे प्रजेचं पालन करणारा पांडवांचं वंश असतो सगळं अभिमन्यूचा तो कसा वाईट करेल. ऋषीमुनीला कळलं काहीतरी घोटाळा झालेला आहे आणि त्याने आपल्या मुलाला म्हटलं बाबा तू चूक केली आहे तो राजा देवा समान आहे आमचा एवढा वाईट नाही काहीतरी घडलेलं असेल नाही घडलं म्हणजे काय माझ्या बापाच्या वेळात साप म्हणजे काय एवढा अपमान. शेवटी त्यालाही वाटलं की चूक झाली काही बाप म्हणतो ना ऋषीमुनीने त्या आपल्या एका अनुयायाला पाठवलं त्याच्या राज्यात परीक्षिताच्या आणि त्याला सूचना दिली आगाऊ की महाराज असा असा शाप दिलेला आहे आपल्या मुलाने तो खरा होणार आहे काळजी घ्या 7 दिवसात आजपासून. त्याबरोबर तो पिंजरा वगैरे केला त्याने आणि काही बाहेरचं खायचं नाही काळजी घेतली आत बसला साप येणार नाही याची काळजी घेतली दक्ष घेऊन दौस करेल म्हणून आणि त्याने एक ठरवलं राजा खराच चांगला होता त्यालाही मग उपरती झाली वाईट वाटलं आपलं काय चुकलं काय झालं तर तिथे काय झालं होतं त्याच्यामध्ये कली शिरला होता कारण कलीची येण्याची वेळ ती द्वापार युग संपण्याची आणि कली एंट्री करण्याची वेळ तो राजा परीक्षिताला आगे लागला कली आणि त्याची बुद्धी भ्रष्ट झाली म्हणून त्याने ते दुष्कर्म केलं. कली लागल्यावर आपण भानात नसतो आपलं भान हरपतं आपण शुद्धीत नसतो जसा ड्रिंक केल्याबरोबर जास्त केल्याबरोबर तो शुद्धीत नसतो आपण रस्त्यावर पडलाय गटारात पडलाय की घरी पडलाय काही कळत नाही बेभान होतो तो त्याचा कली लागल्यावर माणूस बेभान होतो आणि काय करतो आपण हे त्यालाच कळत नाही
त्याप्रमाणे त्या राजाने केलं. त्यालाही वाईट वाटलं, पण शेवटी म्हटलं झाली आहे चूक करी, पण आता काय प्रायश्चित्त काय घेऊ मी. तर त्या त्यांच्या राजगुरूने वगैरे सगळ्यांनी विचार घेण्यास सांगितलं, राजा 7 दिवस राहिले आहेत, त्याचा शाप आहे, खरा ठरणार नाही. मग राहिलेल्या 7 दिवसात काय शुभ कार्य करा काहीतरी. एरवी करतच होता. मग भागवत कथा आहे का, भगवंताचीच कथा, भगवान श्रीकृष्णाची कथा, भागवत कथा. 7 दिवस तो कार्यक्रम चालतो, तुम्ही ऐकलं असेल, भागवत सप्ताह, ती ऐका तुम्ही. पापाचं प्रायश्चित्त घेतल्याचं होईल, पुढे भगवंत. 7 दिवस त्याने ती कथा ऐकली, ब्राह्मणाकडून, पुरोहिताकडून, ऋषीमुनीकडून, आणि ते संपल्यानंतर त्याला बोर खाण्याची इच्छा झाल्याची कथा सांगते. बोर मागवली, बोर उघडला, मात्र त्या बोरातून एवढीशी कीड बाहेर पडली आणि म्हणता त्याने उग्र रूप घेतलं. तो तक्षक होता आणि त्याने त्याला दंश केलं, नाम टाकलं. ठरल्याप्रमाणे तात्पर्य सांगायचं, कली लागला की माणूस किती चांगला असला तर तो कोणत्या दिशेने जाईल सांगता येत नाही. म्हणून भगवतीकडे रोज प्रार्थना करूया. आपल्या घरात देवघरासमोर उभा राहून प्रार्थना करूया. आपल्या पूर्वजांची प्रार्थना करूया आम्ही की परमेश्वरा चुकून सुद्धा कलीकडे येऊ नये. पण म्हटलं म्हणून होत नाही. त्याच्यासाठी एकच उपाय म्हणजे नामस्मरण आणि देवाचा धावा. देव मस्तकी धरावा, अवघाची हलकल्लोळ करावा. बडवावा की बुडवावा, बुडूक सारा, रामदास म्हणतात. त्याच्याशिवाय पर्याय नाही. देवाला मस्तकी धारण केलं पाहिजे. कुलदैवत असो, आपली कुलदेवी असो, ग्रामदेवी असो, स्थानदेवी असो, गृहदेवता असो, वास्तुदेवता असो, भगवंत निराकार असो, निर्गुण असो, सगुण असो, कुणाचंही नाव घ्या त्या भगवंताचं, पण देव मस्तकी धरावा, हलकल्लोळ करावा. नामस्मरण केल्याशिवाय भजन कीर्तन आपल्या घरात सुद्धा आपण करू शकतो. संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी, ज्यावेळी जमेल त्यावेळी. गडबडच्या वेळेला होणार नाही. नोकरी, उद्योग, धंदा, सर्व्हिस असते ना, धावपळ असते. पण सवडीच्या वेळी 5 मिनिटं का होईना, 10 मिनिटं का होईना, विशेष करून संध्याकाळी घरी आल्यावर सगळेजण बसून नामस्मरण करून 1-2 आरती येतात तर 1 आरती म्हणायची आणि भगवंताला प्रार्थना करायची. म्हणून संत सांगतायत तेच सांगतायत की एवढी वर्ष गेली, सतयुग किंवा कृतयुगाची किती 17,28,000 ते झालं. नंतर आपलं राम वगैरे होऊन गेले. त्रेतायुगाचे 12,96,000 वर्ष. द्वापार युगाची 8,64,000 आणि सगळ्यात कमी ती कलियुगाची आहे. तर एक बरं आहे, प्लस पॉइंट आहे आपल्याला, म्हणजे लवकर संपणार. आणि ते सगळं हे ज्यावेळी कली आला त्यावेळी कलीने विचारलं, म्हणे माझा आता मी सुरू झालंय, आता माझा कारभार, माझं राज्य, मी सत्तेवर आलो आहे, आता मी पाहिजे तसं मी करणार आहे, काय करायचं, कुठे राहू मी. प्रत्येकाला मग कॅबिनेट द्यावं लागतं ना. त्याच्या हुद्द्याप्रमाणे कॅबिनेट दर्जाचा आणि काय तो हे राज्य दर्जा. याला कॅबिनेट कसं मिळालं, त्याने सांगितलं जिथे जिथे अज्ञानाचा अंधकार आहे तिथे तू राहा. जिथे मादी, मदिरा, नशा चालते तिकडे तू राहा. ती स्थान त्या कलेची, तिथूनच कली एंट्री करतो. म्हणून कृपा करून तिथे चुकून सुद्धा जाऊ नये कोणी. हे कोणी सांगितलं? काल परवा एक इंटरव्ह्यू बघत होतो मी. डॉक्टर विनीत अग्रवाल, मस्त स्पिरिच्युअल याच्यावरच बोलतात ते. आणि ते सांगत होते याच्यावर कली म्हणजे काय ते. तर त्याला जागा ही दिली. कुठे अनाचार होतो, स्वैराचार होतो, वेशागमन होतं, हे नको असलेले पुढचे विचार, घाणेरडे विचार जे माणसाला शोभत नाही, कुटुंबाची वाढ लावणारे आहे, तिथे त्याची जागा. तिथूनच मग क्लेश सुरू होतं घरामध्ये. जुगार कसलाही असतो, जुगार चुकून सुद्धा जाऊ नये कोणी तिकडे. देवाने भाजी भाकरी दिली आहे ना, तिचं स्मरण करायचं, भाजी भाकरी खायची ना ना. पोळे एक लहान मसे आजकाल आमको येलो खायला आमको येतं, म्हणजे मला काही माहित नाही असं म्हणतात आहे. भाऊ हसू नका तुम्ही, मी त्याच्यात नाही ना. पण ऐकतोय मी, मलाही पण कधी कधी वाटतं की बघूया का प्रयोग करून. म्हणून गाडी आली
गाडी पहिली झाली की नंबर पासून आमच्या गाडी हे नवी गाडी येणारे आम्हाला नंबर सांग काय त्याच्यात किती जोडतात, किती कमावतात, किती खातात काय माहित नाही. असं लिगलाइज झालेलं आहे ते. लिगलाइज सगळंच लिगलाइज झालेलं आहे. तर काय इलिगल आहे? भ्रष्टाचार इलिगल आहे का? भ्रष्टाचार करप्शन इलिगल आहे का? लीगल आहे, सर्टिफाईड, नो प्रॉब्लेम टू कमिट. लाचलुचपत, खोटारडेपणा करणं, लोकांना बिघाडणं, हे काय इलिगल आहे? सगळ्याला आता सगळ्यांना परमिशन आहे, वाटेल ते करा. कली सर्वसामान्यांनी जे देवभक्त आहे, देवावर ज्यांचा विश्वास आहे, परमेश्वरावर ज्यांचा विश्वास आहे, कुटुंबाचं ज्यांना प्रेम आहे, आई वडिलांवर विश्वास आहे, मुलाबाळांची ज्यांना चिंता आहे, आपल्या गावाची ज्यांना आणि देशाची आणि देव धर्म आणि संस्कृती चिंता आहे, त्यांनी किती जरी ते लिगलाइज केलं असेल तरी ढुंकूनही पाहू नये त्याच्याकडे, नाहीतर कधी श्रीराम सांगायचं. आम्हाला अनुभव आहे, मला अनुभव आहे, माझ्या घरातही झालेला आहे, मला अनुभव आहे. अनुभवातून बोलतो मी. काय होऊ शकतं माणसाचं ते. पण माझ्या आईवर माझा विश्वास आणि दृढ श्रद्धा होती. माझ्या आईवर, गरीब आई, अशिक्षित आई, पण तिच्यावर श्रद्धा ठेवून मी माझं जीवन उभं केलेलं आहे. भगवंत आहेच, 4 लोकांचे आशीर्वाद आहेत, 10 लोकांचे, पण माझी आई माझं सर्वस्व होतं. मी म्हणून मी सांगावं मला स्वतःला, मुलाबाळांना आई वडिलांचं प्रेम लागलं पाहिजे. मायेने प्रेमाने जवळ करा. बाबा हिडीस करू नका. ते नसत्या वेळी नसतं काहीतरी सांगणार हरकत नाही, पण हिडीस करू नका. त्यांना दूर लोटू नका. त्यांना सांभाळून घ्या. मी सांगण्याची गरज नाही, आपण आई वडील आहात, पण प्रेमाने जवळ करा त्यांना. प्रेमाने त्यांना 4 गोष्टी शिकवा. एक बाई एरोप्लेन मध्ये प्रवास करत होती, वाचत होती. बाजूल्याने त्याला विचारलं, हाय वाले दिसतात ना. Madam, it's nice to see you that you are reading book. I hope you love reading. Oh no, not that. तिने सांगितलं no. Then I read because my child want me to read. तो लहान छोटा तिला बघत होता वाचताना. I want my child to read. मला वाचायला तेवढी आवड नाही, पण मी नाटक करते वाचायचं का. मी नाही वाचलं, पण माझ्या मुलाने वाचलं पाहिजे. तिला माहित आहे न वाचल्यामुळे काय लॉस आहे तो, आणि वाचल्यानंतर काय फायदा आहे तो तिला माहित आहे. म्हणून मी केलं ते केलं, तू तरी करायचं नाही, त्याने तरी करू नये. आय वॉन्ट माय चाइल्ड टू रीड. आम्हाला वेळ मिळाला नाही, आम्हाला संधी मिळाली नाही. आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे. आणि भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी संत म्हणतायत की देवाच्या गाडी क्षणभर मी उभा राहा बाबा. क्षणभर म्हणजे आयुष्यभर. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक क्षण तो फावल्या वेळेत करायचं ते, पण आयुष्यभर कधी न चुकता, मग ती कलियुगाची किती वर्ष असो, ते सोडायचं नाही. भगवंत आपल्या बरोबर असल्याशिवाय काही होणार नाही. फिरोज खान म्हणून अर्जुनाचा रोल केला महाभारतात त्याने. हल्लीच त्याची इंटरव्ह्यू बघण्याचा योग, काय भगवतीची कृपा माहिती नाही, आपोआप काहीतरी मिळत गेलं मला तुमच्यासाठी. तुम्ही बघितली असेल ती इंटरव्ह्यू. त्या पॉडकास्ट मध्ये फिरोज खान सांगतो आहे, ज्यावेळी मला अर्जुनाची भूमिका आली ऑफर रोल करण्यासाठी, फिरोज खान मुस्लिम बंधू, तर त्याला ती विचारते तुमच्या घरात ते स्वागत झालं का त्या रोलचं. काही म्हटलं नाही, तुम्ही धर्म वगैरे तुमचा वेगळा. त्याने म्हटलं ऍक्टर आणि ऍक्ट्रेसेस, अभिनेते असतात, त्यांना धर्म नसतो. आपल्याला मिळालेली भूमिका व्यवस्थित ठेवणं हाच त्याचा धर्म, म्हणजे कर्तव्य आपलं. काल म्हटलं मी, धर्म म्हणजे कर्म व्यवस्थित केलं पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या आपली मर्यादा सांभाळून, कुणाचंही काही वाईट होत नाही. आपापल्या मर्यादेत राहिल्यावर, गाडी मर्यादेत चालवली ऍक्सिडेंट होत नाही, स्पीड मर्यादेत ठेवली ऍक्सिडेंट होत नाही, बोलताना मर्यादेत बोललं ऍक्सिडेंट होत, झगडे होत नाही, भांडण होत नाही, गैर होत नाही. फिरोज खान सांगतायत मला खूप बरं वाटलं, पण सगळ्यात आनंद झाला कोणाला माहित आहे, आपल्या फादरला, वडिलांना आनंद झाला. ते कृष्ण भक्त. मालिकेमध्ये आपलं नाव अर्जुन, माझं तर नाव फिरोज बदलून या घरच्या लोकांनी मला अर्जुनच म्हणायला सुरुवात केली. अँड आय हॅव चेंज माय नेम टू अर्जुन नाव. मी अर्जुन झालो, मी नावच बदललं, फिरोज अर्जुन झालो. आणि त्याने पुढे सांगितलं, त्या मालिकेत काम करताना, महाभारत मालिकेत, प्रत्यक्ष भगवंत आणि मी जवळ होतो. भगवान श्रीकृष्ण आणि त्याच्या बरोबर मी होतो. मला भगवंताचं दर्शन घडलं.
आणि ज्याच्या बरोबर भगवंत आहे ना तो सुखी. त्याला कळी काळाची भीती नाही असं फिरोज खान सांगतात. हरकत नाही. तात्पर्य त्या भगवंतासाठी त्याला आपलंस करण्यासाठी संत सांगताय देवाची पाणी उभाकण देवाची पाणी उभाकण तेने बुद्धिचारी साधी तेने बुद्धिचारी साधी
भजन म्हणूया. तत्पूर्वी एक सूचना आहे सर्वांना. काही इकडे पुस्तकं दिलेले आहेत, सार्थ हरिपाठ आणि भगवद्गीता. कुणाला पाहिजे तर त्यांनी घेऊन जावे असं त्यांची सूचना आहे. मुद्दाम कुणाकडे नसेल आता लिहिलेले असतात, पण तरी पण ती घ्या तुम्ही, बरी पडेल. हरिपाठाच्या आहे, त्यांनी ती सेवा पण स्वीकारलेली आहे वेळेस घेऊन, आणि ते हेच करतात त्यामुळे सत्कार्य करतात. त्यामुळे भगवंत त्यांना उदंड आयुष्य देव आणि आरोग्य देव, दीर्घायुष्य देव, अशी समाजाची सेवा त्यांनी करावी अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना सगळ्यांच्या वतीने. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद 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 बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो. भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. भगवती माया साते माता की जय. भारत माता की जय. नव्वे रात्र काल झाली, आज 10वा. कधी नसलेल्या बऱ्याच वर्षांनी आली असेल, म्हणजे कधीतरी काही वर्षापूर्वी 10 दिवस. भगवती त्या मायावी दैत्याकडे आमच्या तुमच्यासाठी युद्ध करते आहे. संघटनेशिवाय शक्ती नाही. आज काही वेगळं आख्यान लावणार नाही आणि आख्यान म्हणून थोडस बोलणार. देवावर संकट आलं, देव धावले तिच्याकडे. ती कोण म्हणून बघितलं नाही. नाहीतर चांगल्या कामासाठी ती कोण, तो कोण, हा कोण, मी कोण, मी त्याच्याकडे कशाला जाणार, त्याने माझ्याकडे आलं पाहिजे, मी का जाऊ. सत्कार्याला, देव देश आणि धर्माच्या कार्याला असे मान पान देऊन चालणार नाही. देवाच्या कार्यासाठी भेदभाव विसरलं पाहिजे, मान पान विसरलं पाहिजे. मी मोठा की तू छोटा ते विसरलं पाहिजे. कोणी छोटे नाही, सगळे परमेश्वराच्या दरबारातली पायरीवरची लेकरं. हा, आपापल्या पोतीप्रमाणे काय मिळालंय प्रारब्धात त्याच्याप्रमाणे कोण ऑफिसर असेल, कोण हेडमास्टर, कोण शेतकरी, कोण ते आहे. पण आम्ही सगळे समान आहोत, देवाचे लेकरे आहोत, एकाच देवाचे लेकरे आहोत. तोच आमचा तीच भगवती माझी माय आहे, आई आहे, जननी आहे, जगत जननी आहे. या भावनेने त्या कथा आपल्या समोर पुराणातल्या आल्या आहेत. ती पुराणातली वानगी नाही आहे, आपल्याला धडा देण्यासाठी या कलियुगातली. म्हणून रामायण, श्रीरामाच्या, भगवान श्रीकृष्णाच्या कथा आपण कलियुगात करतो, कथा कीर्तन. त्याचं कारण आहे की त्याच्याशिवाय पर्याय नाही कलियुगात तरवून जायला. सगळे देव धावले भगवतीकडे. सगळ्यांनी आपापली शक्ती तिला दिली. भगवती जरी देव असले, त्याच्यात महादेव आहे, तरी पण सगळे आपले लेकरं या विचाराने सगळ्यांचं म्हणणं मान्य केलं. नाहीतर तो मायावी मरणारच नव्हतं. वास्तविक तो जन्माला आला आणि त्याने मायावीपणा करायला सुरुवात केली, अत्याचार करायला सुरुवात केली, त्या दिवशीच मेला तो. ज्याने अत्याचार करायला सुरुवात केली, वाकडी वाट घ्यायला सुरुवात केली, त्या दिवशीच त्याचा नाश आहे. थोड्या दिवसाने होणार तो, पण नाश सुरुवात झाला, कली लागला. या दैत्याला कली त्यावेळीच लागला होता ज्यावेळी देवावर त्याने स्वारी केली आणि देवाशी पंगा घेतला.
वरदान मागून घेतलं होतं कोणत्याही पुरुषाकडून मला मरण नको, स्त्रीकडून आलं तरी चालेल. ब्रह्मदेव म्हणतो बाबा मरण नाही असं नाही, मरण येणारच. कोणाकडून पाहिजे ते सांग, पुरुषाकडून का स्त्रीकडून? पुरुषाकडून नको, कारण त्याला भीती आहे, पुरुष मारू शकतो इकडे. स्त्रीकडून चालेल, कारण स्त्री ती अबला काय करणार, ही आणि मला मारणार, मी जगात जिता, माझ्याकडे एवढं सामर्थ्य आहे. अहंकार मोठा आहे. पण देवांचं सगळं प्लॅनिंग असं आहेच. भगवतीने मान्य केलं, ठीक आहे, भगवतीने मान्य केलं. सगळ्यांना सांगितलं तुम्ही तयार राहा. आपला दूत म्हणून महादेवाला तिने पाठवलं. महादेव तयार झाले. पार्वती असून सुद्धा आपली अर्धांगिनी भगवती पार्वती म्हणजे बायकोसाठी नवरा दूत होऊन गेला. ही कथा आपल्याला माहित आहे, मी मागेही सांगितली असेल. पण पुन्हा पुन्हा रिपिटेशन का व्हावं लागतं, करावं लागतं? कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे निरूपण. पुन्हा पुन्हा आम्हाला सांगावं लागतं, नाहीतर आम्ही झोपाळूच असतो. माझ्या सकट मी बोलतो. हे जर मी नाही सांगितलं तर तुमच्या माध्यमातून मला ते आठवण येईल आणि मी त्याप्रमाणे वागेन. तुम्हाला सांगतो मी म्हणजे मला सांगतो. त्या महादेवाचा अपमान केलेला आहे त्या राक्षसाने, दैत्याने. त्याला नको असलेलं बोललेलं आहे, स्त्री लंपट म्हटलेलं आहे, बायकोला मागे करून तू पुढे आलेला आहे म्हटलं आहे. सगळं त्याचा अपमान केला. पण दूत होऊन गेलेला आहे तो मेसेंजर, त्याने जास्त बोलू नये. त्याचा अपमान यादा करण्याचा अधिकार नाही. आपल्या मर्यादेत राहिलं पाहिजे, अशी मर्यादा प्रत्येकाची. त्यामुळे तो शांत राहिला. देवीने सांगितलेला निरोप त्या राक्षसाला सांगितला, त्याने तो ऐकला नाही. मी काही ऐकणार नाही, तू चाल जावं सांग, मी तयार आहे युद्धाला वगैरे. निरोप घेऊन परत आला. देवीला आणि देवानं सगळ्यांना सांगितलं आपला अपमान त्याने कसा केला आहे तो. सगळ्या देवांना राग आला, पण देवांना रागवून उपयोग काय? हेल्पलेस. पण भगवती क्रूर झाली, उग्र रूप धारण केली, डोळे लाल झाले. सगळ्या देवाने आपापल्या आयुध म्हणजे शस्त्रास्त्र तिला दिलीच होती, तिला शक्ती दिलीच होती सगळ्यांनी. ती घेऊन उभी राहिली ती आणि एकच ओंकार म्हणला, महिषासुरा. म्हशीपासून झालेला, ती कथा आणि जात नाही मी आज. म्हैस असतो, म्हैस असतो. कोणी म्हणतात ते रेडो बसव, कोकणीत म्हटलं तर ते असं जबरदस्त शब्द. रेडेपणाने मागायचं. एक एक असुर त्याने पाठवलं देवीवर, आपले सेनापती, मंत्री, कोण कोण सगळे. बिडाल नाव आहेत त्यांची. सगळ्यांचा पराभव केलेला आहे देवीने. शेवटी याला बाहेर यावं लागलं तिला बोलवण्यासाठी. कारण राक्षस असतो, आम्हीच दिलं थोडं तर भुलेल कदाचित, कली लावून बघूया म्हणून ऑफर दिली. लग्न हो माझ्या बरोबर, मी तुला पट्टराणी करेन. हे देवाचं हरलेले आहे, यांचं काही चालणार नाही. मी राजा आहे पृथ्वीचा, स्वर्गाचा, सगळं. तिने म्हटलं एक कंडिशन आहे, मी लग्न व्हायला तयार आहे. देवी सुद्धा मला तिने अपमानाचं घेतलं नाही, त्याला मारणारच, त्याला तिला माहित आहे. तू माझ्याबरोबर लग्न करणार ना, ठीक आहे मी लग्न करते, पण मला पराक्रमी पुरुष पाहिजे. तू मला हरव युद्धात आणि मी तुझ्याबरोबर लग्न होते. ही कथा आहे भागवतात, देवी पुराणात, देवी भागवतात. झालं, तुंबा युद्ध सुरू झालं आणि हे 9 दिवस 9 रात्री स्वरूप रूप बदलून बदलून त्या महिषासुराने मायावी दैत्याने देवीकडे युद्ध केलेलं आहे. पण देवी तशी ताकदीची, ज्या ज्या रूपात त्या आला समोर त्या रूपात देवीने अवतार घेऊन त्याला जेरीस आणलेला आहे. 9 दिवस 9 रात्री तुंब युद्ध चाललेलं आहे. देव बघतायत, ब्रह्मांड हालताय, सगळं एवढं तुंब युद्ध. आणि शेवटी 9व्या रात्री त्या महिषासुराला यमसंजीवनी देवीने पाठवलेला. दुसऱ्या दिवशी दसरा उत्सव, विजयोत्सव सगळ्यांनी केलेला आहे, तो आम्ही करतो. तो दसरा आम्ही करतो, विजयोत्सव आम्ही करतो. पण महिषासुर आजच्या जगातला कोण? ही कथा त्यावेळी झाली, पण हे रूपक आहे. महाराज, तो महिषासुर आजही आहे का आमच्यामध्ये?
वेगवेगळ्या रूपात आहे का? तोच तो कली लावणारा तिथेच महिषासूर बसलेला आहे. पण तावडीत आपला सापडतो का म्हणून बघण्यासाठी तर देवीला आपण सापडत असलं पाहिजे. देवीची शक्ती आपल्यामध्ये आणली पाहिजे. मग ती माता असो, भगिनी असो, पुरुष मंडळी, बंधू असो, देवीचं स्मरण करून राक्षस आजही आहे आपण उघड्या डोळ्याने बघितलं पाहिजे, त्याला शोधलं पाहिजे. एक शिष्य म्हणाला गुरुला, गुरु आपण खूप करतो काय जप, पण मला समाधी आणि ते सुख मिळत नाही. ते काही राक्षस आहे, वाटाडे, ते मला अडथळा करतायत आणि मला ती समाधी लागू देत नाही. काय करू मी? गुरु म्हणाला तू भाग्यवंत आहेस बाबा. अरे भाग्यवंत, हे सगळे काय दुर्गुण आहेत आपल्यात बाहेर, ते मला ते समाधी लावू देत नाही, जप करायला बसायला देत नाही, देवाच्या दारावर 5 मिनिटं बसायला उभं राहायला देत नाही, काही करायला देत नाही. मी चलबिचलित असतो, डिस्टर्ब असतो, कन्फ्युज असतो, आणि तरी पण भाग्यवंत कसं काय? गुरुने म्हटलंय त्यासाठीच की निदान तुला ते वाट मारे, ब्लॉक करणारे दिसतात तरी, म्हणून तू सावध होऊ शकतोस. तो अमुक बसलेला आहे, तो तमुक बसलेला आहे, त्याच्यापासून सावध झालं पाहिजे. याच्यापासून जर तू बेसावध राहशील वत्सा, तर हे सगळे वाटमारे आहेत ना, ते तुझा घात करतील. माणसाने सावध असलं पाहिजे. नको मला जावंसं वाटतं तिकडे, पण नको, माझी बायको माझी वाट बघत आहे तिकडे, माझी मुलं माझी वाट बघत आहे, माझी आई माझी चिंता करत असेल, माझे वडील तिकडे दारावर येऊन बघत असतील वाट, तिथे देवी आहे, तिथे भगवंत आहे. त्यामुळे ही सगळी व्यवस्था कुटुंबाची आपल्याला दिलेली आहे की त्यासाठी. म्हणून महाराज भक्तांनो, संतांनो, त्या देवीला वंदन करून, त्या भगवंताच्या चरणी उभा राहून, जमेल तसं त्याचं नामस्मरण करून हे सगळं संकट येणारी आणि आज सुद्धा चालणारी समाजामध्ये अनेक प्रकारची, त्यामुळे घसरण होऊ देऊ नका. घसरणं म्हणजे कलेला कसलंही क्षेत्र, त्या सगळ्या क्षेत्रात आपल्याला गेलं पाहिजे, आपला रोल आपण प्ले केला पाहिजे. कारण समाजाचे घटक आहोत आपण, घरात बसून चालणार नाही, 4 चौघा काम केलं पाहिजे. 4 चौघामध्ये जाऊन सगळ्या प्रकारचे आपल्याला आवड असेल, पण घसरू देऊ नका. घसरण कुठे आहे तिकडे लक्ष ठेवा. आणि आता घसरणार, मी घसरत जाणार. एका आमच्या माजी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं एकदा, माझी जर बायको असती आज तर मी राजकारणात एवढा घसरलो नसतो. मी घसरलो आणि वाट लावली माझी स्वतःची. असं एका माजी मुख्यमंत्र्यांनी आपल्या वक्तव्यात स्टेटमेंट केलेलं आहे. बरोबर आहे, मला माहिती आहे की देवी स्वरूप की त्याला घसरायला दिलं नसतं. म्हणून माता भगिनीनो, देवी स्वरूप तुम्ही घरात आहात, पुरुष घसरत असेल तर त्याला घसरायला देऊ नका. मुलं वाकड्या वाटेला जाण्याचा विचार करतायत, जातायत, त्यांना आवरा. तुमची ताकद आहे, गप्प बसू नका, बघत बसू नका. कोण ऐकाना, तो ऐकाना हे नाही. प्रेमाने जवळ करा आणि बसवा. आणि त्या असुराला जो आज येऊ शकतो त्याचा नायनाट करा. आमच्यामध्येच ती भगवती बसलेली आहे, आमच्यामध्येच आहे, म्हणून तिचा एकदा उदो जय जयकार करूया. माझ्या पाठीमागून म्हणा सगळेजण, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, आई साथेरी मागे तुझे निज चरण बोलीन, तुला पालखीत बसवीन, आई साथेरी मागे तुझे निज चरण बोलीन. तुझा भक्त परिवार
10 दिवस 10 रात्री आपल्या प्रेमाने सहभागी होऊन तुम्ही मला उत्साह दिला, प्रेरणा दिली. जमत नाही बसायला तरी तुम्ही माझ्यासमोर बसलात. त्यामुळे तुमच्या प्रेरणा माझ्या पाठीशी सतत आहे. ती भगवती तिनेच सगळं करून घेतलेलं आहे. माझी हिंमत नाही, माझी ताक नाहीच, कधीच नव्हती, आजही नाही, पुढचं मी बोलणार नाही. पण तिने हे सगळं करून घेतली. सेवा तिचे अनंत उपकार, तिला साष्टांग दंडवत. या देवस्थान कमिटीने, समितीने, उत्सव समितीने मला ही संधी यावर्षी मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. हा आपला यूट्यूबर माझे विद्यार्थी, माझा मित्र सतत न चुकता परवरीवरून ऑल द वे लॉंग बाईकने रात्री अपरात्री पावसात येऊन त्याने ही सगळी कव्हरेज दिली. एकदा आपल्या आईला घेऊन आला, एकदा आपल्या वडिलांना घेऊन आला. भगवती ज्याच्यावरही उदंड कृपादृष्टी ठेवून त्याच्याही आयुष्याचं कल्याण करील, तो आपल्या क्षेत्रात चमकून येईल, उठेल असा त्याला आशीर्वाद भगवतीकडून मिळेल. भाऊ लक्ष्मण भाऊ आणि सुनील हे भाऊ बसलेले आहेत. त्यांना गरज पडेल तिकडे, त्यावेळी ते काल एक तो मुलगा वाजवत होता तबला. 45 वर्षापूर्वीची ओळख आमची 70तली, म्हणजे त्याच्या आजोबाची आणि माझी आणि त्याच्या बापाची आणि माझी. हा ओळखत नाही. 45 वर्षांनी तो काल देवीच्या कृपेने काल भेटला. बोलता बोलता सहज ओळख झाली आणि त्याने साथ दिली. या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद मानतो मी. सगळ्यावर भगवतीने कृपादृष्टी ठेवावी, सगळ्यांना दीर्घ आयुरारोग्य बहाल करावं, स्थिर लक्ष्मी सगळ्यांच्या गृहस्थाश्रमी द्यावी, सुख शांती समाधान आणि मुक्ती जी म्हटली आपण, मोक्ष मुक्ती सर्वांना प्राप्त करून या भगवतीने द्यावी अशी प्रार्थना आजच्या या निरोपाच्या आणि संपन्न होणाऱ्या या कीर्तन सेवेच्या शेवटी मी करतो. आणि आपल्या कीर्तन सेवेचं पूर्वपद्य आवूया, प्रार्थना करूया आणि थांबूया. कुणाचं राहून गेलं काकाजी तर सततच मला प्रेरित करतच असतात, खरंच उत्साह. त्यामुळे त्यांचेही धन्यवाद मानतो मी. राहून गेलं कुणाचं तर क्षमा करावी, हे आपल्या आहे तिकडे आवाज मोठा माझा करणारे, त्यांचेही धन्यवाद. आणि सगळ्यांनाच पुन्हा एकदा धन्यवाद. देवीची कृपा सतत सर्वांवर राहील विश्वास आहे. देवाची वारी उभा क्षणभरी, देवाची वारी उभा क्षणभरी, तिने मुक्तीचारी साधिल्या, तिने मुक्तीचारी साधिल्या.
उपासनेला दृढ चालवावे हो देव संतांची सदा सत्कर्म योगे भय घालवावे सर्वामुखी बोलवावे सर्वे सुखिनः सन्तु सर्वे